डा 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 वाट ही धोक्याची तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू. कोणीतरी म्हणायचं गरीब कुटुंब आहे, पॅन्टला ठिगळ लावलेला असेल किंवा अंगठा तुटलेला असेल चपलेचा, त्याची गरिबी नाही वाटायची, कारण हातामध्ये कुसुमाग्रजांचा रसयात्रा असायची. भूमिका घेतली आईने की माझा मुलगा केवळ जिल्हा परिषदेत क्लार्क नाही होणार, तो प्राध्यापकच होणार. म्हणजे वडिलांनी त्यांच्या जागेवर आणण्यासाठी जो नोकरीचा फॉर्म लावतो तो आईने फाडून टाकला. आणि दिदी जिथे रियाज करायच्या, जिथे मास्टर दीनानाथची वीणा आहे, शेजारी स्वामी विवेकानंदांचं चित्र आहे, त्या खोलीमध्ये बसून मला गाणं लिहायची संधी मिळाली. पाऊस पहिला जणू कानूला बरसून गेला बरसून गेला, तेथे उरले फक्त चित्र पिता नसलेल्या पुत्रासारखे, गलबलून गेला जीव त्या चित्राची झाली की. माझ्या वडिलांनी मला बालपणी अतिशय उत्तम चरित्र आणून दिली. या चरित्र वाङ्मयाचा खूप मोठा परिणाम झाला. नमस्कार, मी ऋषिकेश. गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट मीडियाच्या या खास मुलाखत सत्रामध्ये तुमचं स्वागत. गेली अनेक वर्ष साहित्य या क्षेत्रामध्ये वावरणारे गीतकार, ज्येष्ठ कवी आज आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. गोव्यामध्ये कोकणी भाषा परिषदेचं संमेलन चालू आहे. बोरी या गावामध्ये संमेलन सुरू आहे आणि बाभ बोरकरांच्या कवितांवर, त्यांच्या एकंदर कवितांवर ज्यांचं भाषण होतं, ज्यांचं व्याख्यान होतं, ते स्वतः आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. श्री प्रवीण दवणे. सर, तुमचं स्वागत. नमस्कार. गेली अनेक वर्ष तुमचा हा अनुभवांचा प्रवास, अनुभवांची शिदोरी पुढच्या काही मिनिटांमध्ये आमच्यासमोर मी उघडी करण्याचा प्रयत्न करणार आहे. ती तुम्ही आमच्यासमोर सादर करावीत, तुमचा अनुभव आमच्यासमोर ठेवावात अशी एक छोटीशी विनंती. आणि त्यातूनच मी सुरुवात करतोय की देवभूमी गोवा, कविवर्य बाभ बोरकरांचं गाव, ज्या गावामध्ये आपण आता बसलोय, जिथे ते त्यांचं संबंध आयुष्य गेलं, जिथे ते वाढले, त्यांच्यापासून आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा बाभ बोरकरांची ओळख कधी झाली, त्यांच्या कवितांशी असेल, त्यांच्यासोबत झालेल्या पत्रव्यवहारांची गोष्ट असेल, काय सांगाल? नमस्कार ऋषिकेश. आज मला खूप आनंद होतोय की बोरी हे गाव माझ्यासाठी एक कवितेची पंढरी आहे. बरोबर. आणि आज मला बरं वाटलं की कोकण मराठी परिषदेच्या निमित्तानं आज इथल्या शेकोटी साहित्य संमेलनाच्या 18व्या पुष्पाचं अध्यक्षपद मला त्या मंडळींनी बहाल केलं. बरोबर. हा एक मी कवितेने दिलेला प्रसाद मानतो. ही माझी मनपूर्वक भावना आहे. कारण कवितेला प्रदेश कुठलाही नसतो. कविता ही सर्वव्यापी असते. पण ती सर्वव्यापी कविता देण्याचं काम गोमंतकाने केलं. बरोबर. कविवर्य बोरकर असतील, शंकर रामाणी असतील, असे अनेक कवी की ज्यांची आठवण मला आज या ठिकाणी होते. आणि बोरी या गावाबद्दल मला एक बालपणापासून ओढ आणि आकर्षण. आता आपण म्हटल्याप्रमाणे की मुळातच कविवर्य बोरकरांच्या संग्रहावर पत्ता जो असायचा प्रस्तावनेच्या आधी किंवा मनोगताच्या नंतर, तो गोमंतकाचा असायचा. बोरी गाव त्याच्यात त्यांनी लिहिलेलं असायचं. मला वाटायचं की या पत्त्यावर आपण पत्र लिहावं. तेव्हा त्यांच्या कवितांनी झपाटल्यानंतर, त्यांच्या कवितांनी माझ्या मनात कवितेचं बीज रुजवल्यानंतर एका झपाटलेल्या झाडासारखी माझी अवस्था झाली. आणि त्यानंतर मी त्यांना एक पत्र लिहिलं. तेव्हा ऋषिकेश, मला आपल्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल, माझं वय अक्षरशः 10-11 वर्षाचं असेल. अगदी उमेदीची वय. उमेदीचं म्हणजे उमलण्याचं. उमेद तर फार पुढे होती, पण कविता गारुड कशी करते, आपल्याला संमोहन कशी झालते हे पण कळत नव्हतं, असं ते वय. पण मला माहिती आहे की मला आनंद होतो याचा. कारण आम्हाला पाठ्यपुस्तकात बोरकरांच्या कविता होत्या. उदाहरणार्थ दिव्यत वाची जेथ प्रचिती तेथे कर माझी जुळती, ही कविता आम्हाला जेव्हा 4वी-5वीला होती तर ही कविता लिहिणारे कवी म्हणजे बोरकर. किंवा पुढच्या वयात माझ्या गोव्याच्या भूमीत ही चांदणे माहेरा ओलावल्या आसवांनी भेटे आकाश सागरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा, या कवितांनी मी भारावून गेलो. म्हटलं पत्र तर लिहावं. तेव्हा 11-12 वर्षाच्या त्या मुलांनी पत्र म्हणजे मी लिहिलं. आणि रसिकांना आनंद होईल, त्यांच्या डोळ्यात गोमंतकाचा समुद्र जागा होईल, डोळ्यात ते नातेवाईक जागे होतील समुद्राच्या थेंबाचे. कारण
त्यांचं मला पत्र आलं आणि इतक्या लहान मुलाला पत्र लिहिताना पण त्यांनी संदेश दिला होता, जगत जा आणि भरत जा. मला कळे ना की असं काय एका ओळीत संदेश, जगणं आणि भरणं म्हणजे काय. माझ्या वडिलांनी मला समजावून सांगितलं, अरे हे टिकणं असतं, केवळ आपला श्वासोश्वास सुरू असणं म्हणजे काय आपलं आयुष्य नाही. त्या आयुष्याचं जगणं व्हायला पाहिजे, जगणं असेल तरच ते जीवन आहे. हे त्यांनी मला समजावून सांगितलं आणि मला तेव्हा अर्थ कळा, जगत जा. आणि पुढच्या वाटचालीत बोरकरांनी मला सांगितलं, भरत जा. म्हणजेच आपल्या आयुष्याची जी उंजळ आहे त्या उंजळीमध्ये ललितकला, साहित्य, अनेक अनुभव, संघर्ष, सुखदुःख, आपला इतिहास, आपलं चिंतन, हे जर त्याच्यामध्ये आपण पेरतं केलं तर आपण समृद्ध होतो, आपण भरतो. तर त्यामुळे मला वाटतं ते पहिलं पत्र. त्यानंतर कविवर्य बोरकर, साने गुरुजी कथामालेमध्ये मी ऐकले, नाशिकला माझं बालपण गेलं बरंचसं. त्यावेळेला सरीवर सरी आल्या ग ही कविता मी त्यांच्या तोंडून ऐकली. आणि कवी कसा राजहंसासारखा देखणा असतो, त्याच्या डोळ्यामध्ये कवितेची निर्मितीची कशी एक झपूर्जा असते, एक धुंदी असते, याचा अनुभव ऋषिकेश मी घेतला. पहिल्याच आयुष्याच्या वळणावर कुसुमाग्रज बोरकर असे दोन श्रेष्ठ कवी मला दिसणं फार मोठा संस्कार असतो. कारण महान माणसं दिसणं याच्यावर काही संस्कार नाही आहे. त्यामुळे आपोआपच बोरकरांच्या कविता मी ऐकल्या. पुढे आनंदाची गोष्ट म्हणजे की त्यांच्याबरोबर कविता वाचन करण्याची संधी अगदी कोवळ्या वयातल्या मला त्या काळामध्ये मिळाली. पुढे मी डोंबिवलीला गेल्यावर त्यांना आम्ही काव्यरसिक मंडळ पण बोलावलं होतं तिथल्या. अशा खूप आठवणी आहेत त्यांच्या. आणि त्यांच्या स्वाक्षरीची पुस्तकं माझ्याकडे आहेत, पत्र माझ्याकडे आहेत. बरोबर. जसं तुम्ही तुमच्या लहानपणीचा, बालपणाचा उल्लेख केलात की तुमचं लहानपण हे नाशकामध्ये गेलं आणि नंतर तिथून पुढे डोंबिवली असेल, ठाणे असेल, ह्या तुमच्या बालपणीच्या आठवणींविषयी म्हणजे एक उत्कृष्ट अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श मुलगा, आदर्श विद्यार्थी, आदर्श शिक्षक, आदर्श वडील म्हणून हा तुमचा जो प्रवास आहे. पण त्याच्या आधीचा आदर्श मुलगा, आदर्श मूल, जे आईचे संस्कार होते तुमच्यावरती, आईविषयीच्या काही आठवणी सांगाल, जिथे तुमचं बालपण गेलं, जिच्या सहवासात तुम्ही वाढलात, काय सांगाल? आदर्श आहे की नाही मला माहिती नाही, परंतु साहित्याने आणि शब्दांनी जगण्याला एक वळण लावण्याचं काम केलं. याचं कारण माझ्या वडिलांनी मला बालपणी अतिशय उत्तम चरित्र आणून दिली. या चरित्र वाङ्मयाचा खूप मोठा परिणाम झाला. माझ्या सुदैवाने तेव्हा आजच्या इतकी प्रसारमाध्यमं फोफावली नव्हती. आता प्रत्येकाच्याकडे जीवनावश्यक झालेला मोबाईल आहे आणि तुमची पिढी आहे ती त्याच्यामध्येच बघते, तेच जगते, तेच आभास त्यांना खरे वाटतात. आम्हाला आभास, सुदैवाने आभासाचं जग आमचं नव्हतं. वाचनातून आम्हाला जो आनंद व्हायचा तो होता. तर ते चरित्र वाचताना भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांचं चरित्र असेल, धनंजय कीर यांनी लिहिलेलं ते चरित्र असेल, किंवा टॉल्स्टॉय एक माणूस नावाचं एक सुमती देवस्थान यांनी लिहिलेलं चरित्र आहे. असे अनेक, अब्राहम लिंकनचं चरित्र आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं चरित्र आहे. याचा माझ्या मनाला परिणाम झाला. त्या आईवडिलांनी वेगळा उपदेश करायचा नसतो. ज्याच्यामध्ये जगणं आहे ते साहित्य मुलाच्या हातात ठेवायचं असतं. हे बघा, शेवटी आई आपल्याला भाकरी तयार करते, चटणी तयार करते, भाजी करते, समोर वाढते. त्यानंतर ते वाढलेलं अन्न आपण जेवून पचवण्याचं काम आपलं असतं. आई काय वाढते ते महत्त्वाचं आहे. शेवटी जेवणात काय किंवा जीवनात काय, पान कुठलं ते महत्त्वाचं असतं, समोर काय ते. तर माझं भाग्य आहे की आईवडील दोघेही मला साहित्यप्रेमी मिळाले. साहित्यिक नव्हते ते, किंवा त्यांना तसा अवधीरसही मिळाला. आर्थिक गणितं जमत नव्हती, अतिशय अडचणी होत्या. म्हणजे मी त्याबद्दल सांगत नाही, कारण मला जीवनामधली दुःख सांगून रडगाणं गायण्याची काही मला सवय नाही. प्रत्येकालाच इथे बघणारे आहेत हजारो लोक, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी त्याला सोसावंच लागतं. अगदी बरोबर. आणि कुणाला काही दोष देण्याचा अर्थ नाही, आपलं भागच हे आपलं आहे. त्यामुळे माझा तो भूतकाळ झाला. पण बालपणी आईवडिलांनी उत्तम व्याख्यानाला नेलं चांगल्या. नंतर सप्रेम भेट म्हणून वाढदिवसाला पुस्तकं दिली, वाचनालय, त्याचा मला सभासद वडिलांनी केलं. 120 रुपये पगार त्यांना. 15 तारखेला 30 तारीख म्हणजे महिना अखेर यायची. आणि अवस्था अशी होती की दुधाचं बिल थकलं
तर त्यावर महिन्यात ते द्यायचं आणि मग पुढच्या महिन्यात भाडं आहे घराचं ते द्यायचं, कधी हे द्यायचं कधी ते द्यायचं. बरोबर. अशी आमची छानपैकी काय म्हणतात त्याला फुगडी चालली होती मजेशीर. पण तरीही ही व्याख्यानं, आकाशवाणीवर उत्तम गाणी, पाडगुळकर, शांता शेळके, पाडगावकर, इंदिरा संत यांची गाणी त्यांनी मला जाणीवेने ऐकायला सांगितली. मला असं वाटतं की त्यामुळे गरिबीचा विचारच करायला वेळ मिळाला नाही, अशी श्रीमंती मिळाली. बरोबर. काय वाटलंच नाही मला. कोणीतरी म्हणायचं गरीब कुटुंब आहे, पॅन्टला ठिगळ लावलेला असेल किंवा अंगठा तुटलेला असेल चपलेचा, त्याची गरिबी नाही वाटायची. कारण हातामध्ये कुसुमाग्रजांचं रसयात्रा असायचं, बोरकरांचं गिटार असायचं, जीवनसंगीत असायचं, मृत्युंजय असायचं शिवाजी सावंतांचं. तुम्ही मला सांगा की ह्या पुस्तकाच्या जगामध्ये हरवल्यानंतर बाहेर काळोख आहे का प्रकाश आहे, जमीन फाटले का धरणी फाटले, काही आकाश फाटले, काही बघायला मिळत का, आपण धुंद समुद्रामध्ये आपण गेलेले असायचो. त्यामुळे मला वाटतं की आईला वडिलांनाही खूप श्रेय आहे की त्यांनी माझ्या वाचनावर कधी बंधनं घातली नाहीत, मुक्तपणे वाचू दिलं, मुक्तपणे त्यांनी लिहू दिलं. अशा खूप आठवणी आहेत. बरोबर. सर, तुमचं ललित साहित्य देखील खूप वेगळ्या ढंगाचं म्हणता येईल. पण ललित साहित्याकडे जाण्याच्या आधी मला तुमची पहिली कविता, आपण पहिली कविता विचारतोच, पण मला पहिली वेगळी कविता विचारायची आहे की जे तुमचं काव्य आहे, प्रेम काव्य असेल, रोमॅन्टिक म्हणू शकतो आपण, ते पहिलं प्रेम काव्य कधी आलं? कशा प्रकारची निर्मिती होती पहिल्या प्रेम काव्याची? अगदी पहिली प्रेम कविता कुठली ते सांगणं एवढ्यासाठी अवघड आहे, कारण कवितेच्या प्रेमातच मी पडलो होतो. माझी सखी हीच कविता आजही तीच आहे आणि ती मला सोडत नाही, मी त्यांना सोडणं. आमचं शतजन्मांचा एक करार झालेला आहे, आनंद आहे आमचा. परंतु पहिली कविता मला जी आठवते ती प्रेमकविता नाही आहे, पण जिने मला सोबत दिली. रस्त्यात एक चित्रकार खडूनी चित्र काढत होता, कोळसा आणि विटकुरीने, आणि ते इतकं सुंदर देवीचं चित्र काढलं. ते देवीचं चित्र काढल्यानंतर तिथे गर्दी जमली म्हणून ट्रॅफिक जाम झाला. पोलिसांनी त्या चित्रकाराला नेलं. मला इतकं वाईट वाटलं, मी रस्त्यावर ते चित्र पाहत होतो. त्याच्यामुळे त्या चित्रावर बक्षीस म्हणून माझ्या खिशात 4 आण्याचं नाणं होतं, 25 पैशाचं, आता नाही आहे. तर ते तिथे मी असं त्याला भेट म्हणून ठेवलं. ठेवल्यानंतर अरे आत्ता चित्र काढलं आणि आता चित्रकाराला नेलं. कुठेतरी मला वाटलं की हे चित्र एकाकी पडले, देवीचं पोरकं आहे असं मला जाणवलं. आणि भरलेल्या डोळ्याने आणि शाईत डोळे भिजवून निळी झालेली शाई डोळ्यात आली आणि ती कवितेवर उतरली. चित्रकार तो गरीब बिचारा. आता ही कविता सुद्धा रसिकांनी ऐकताना एक 11-12 वर्षाच्या मुलाची म्हणून ऐका. आज मला ती कदाचित थोडीशी लहान मुलाची वाटते, लहान मुलाचीच आहे. पण तुम्ही मला विचारलं की साधारणतः आठवणारी पहिली कविता कुठली? प्रेम कविता नाही, पण मला ही सांगावीशी वाटते. त्याचं कारण मी पुढे सांगेन. चित्रकार तो गरीब बिचारा, ना आसरा ना निवारा. चित्रकार तो गरीब बिचारा, ना आसरा ना निवारा. कोळशालाच करून खडू आणि विटकुरीला करून रंग तो चित्र निर्मू लागला. कपाटीला गेलेले पोट, खोल गेलेले डोळे तरी आपल्याच रंगात रंगून गेला. कलेसाठी कला की पोटासाठी कला असा प्रश्न मजला पडला. 25 पैसे टाकले तेथे तरीही जीव हुरहुरू लागला. निर्मिली होती देवी मंगला, तोच तेथे पोलीस आला, चित्रकारास घेऊन गेला. तेथे उरले फक्त चित्र, तेथे उरले फक्त चित्र पिता नसलेल्या पुत्रासारखे. तेथे उरले फक्त चित्र पिता नसलेल्या पुत्रासारखे. गलबलून गेला जीव, त्या चित्राचीच आली कीव. बापरे. ही मी ती कविता लिहिल्यानंतर ऋषिकेश मनाने मोकळा झालो आणि माझ्या लक्षात आलं की नियतीने, सरस्वतीने, आकाशात दाटलेल्या सगळ्या निर्मिती शक्तीने मला आयुष्यभराची एक सोबत दिली. तुम्हाला व्यक्त होण्याचं माध्यम दिलं. दुःख व्यक्त करायला व्यक्तींपेक्षा कागद, शाई, पेन. आणि ही कविता म्हणण्याचं कारण असं की वेदनेचं नातं संवेदनेशी जुळलं तरच निर्मिती होते, हे कळलं. या चित्रकाराला ओढून नेणं, ती जी देवी आहे म्हणजे चित्रकलेतली, रांगोळीतली, ती एकटी राहणं, हे जे नातं आहे पोरकेपण, वेदना आहे. पण ती नुसती रडून नाही चालत, त्याचं माझ्या संवेदनेशी नातं जमलं. तशी ती पहिली कविता. फार छान. सर, पुढे जाताना ज्या वेळेला तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन
च्या काळामध्ये होतात, पण त्याच्या आधीपासून सुद्धा तुम्ही मासिकांमध्ये लिहित होता, तुमच्या कविता त्यावेळेला प्रसिद्ध होत होत्या. तो काळ कशा पद्धतीने सांगाल, की त्यावेळेला जसं आता इलेक्ट्रॉनिक मीडिया इतकं फास्ट ग्रो झालं आहे, त्यावेळेला पत्रकारिता देखील फक्त प्रिंट मीडियापुरती मर्यादित होती आणि त्यावेळेचा एक खूप माध्यम ते कमी होतं, तरीसुद्धा त्या माध्यमाच्या थ्रू तुम्ही कशा पद्धतीने व्यक्त होत होतात आणि ते कसं पाठबळ किंवा एखादा गुरु असेल किंवा तुमचे शिक्षक असतील, कशा पद्धतीनं तुम्हाला ते प्रोत्साहन मिळालं? कसं आहे की ते वातावरणच असं माझ्या दृष्टीने भारवलेलं होतं, भारलेलं होतं. विशेषतः अतिशय जाणीवीने माझं वाचन सुरू होतं. वृत्तपत्रातल्या रविवारच्या पुरवण्या, कुठलेही वृत्तपत्र असो, त्या मी आवडीने वाचायचो. घरात तर सगळी येऊ शकत नव्हती, पण मुक्तधार लायब्ररी होती. म्हणजे आम्ही घरं बदलीनंतर लोक काय म्हणतात की बाग कुठे आहे, अमुक कुठे आहे, थिएटर कुठे आहे. मी लायब्ररी कुठे जवळ बघायचो आणि मग लगेच मी त्या लायब्ररीत जायला लागायचो. त्यामुळे अनेक तऱ्हेचे दिवाळी अंक, अनेक तऱ्हेची नियतकालिक, हे माझं जे सांगतोय वय ते माझं 8वी 9वी 10वीतलं वय आहे. आणि सांस्कृतिक जगामध्ये शिरण्यासाठी व्याख्यानमालेनं जाणं, डोंबिवलीला आम्ही आल्यानंतर एक मला वेगळं आकाश खुलं झालं. काव्यरसिक मंडळ नावाचं एक मंडळ तिथे आहे, आजही 50 वर्ष झाली त्या मंडळाला. तर त्या मंडळात फार मोठे कवी मी पाहिले, अतिशय नामवंत कवी. अनिल आहेत, वारा कांत आहेत, शांता शेळके आहेत, सगळी मोठी माणसं तिथे मी जवळून पाहिली. मी एक कार्यकर्ता, सभासद, मोठमोठ्या कवींच्या हातात बॅग त्यांच्या हातातली घेण्यात पण मला छान वाटायचं. अरे वा, बगळ्यांची माळ फुले लिहिणाऱ्या कांतांची बॅग माझ्या हातात आहे, केळीचे सुकले बाग लिहिणाऱ्या कवी अनिलांची बॅग आणि पुस्तकं माझ्याकडे आहेत. आनंद वाटायचा की त्याचा स्पर्श त्याला आहे. आज ही सगळी माणसं दिगंतात निघून गेली, पण तो स्पर्श मात्र उरला. तर ते आठवणी उरल्या. तर ते एक माझं किशोरपण. नंतर तिथे वृत्तपत्रामध्ये पण वेगवेगळ्या तऱ्हेची असे उपक्रम असायचे. महाराष्ट्र टाइम्समध्ये एक उपक्रम होता की अतिशय नामवंत कवी महिन्याभरात ते उत्कृष्ट कविता निवडत असत आणि त्या 6 कविता महाराष्ट्रातल्या छापत असत. आणि त्याची निवड प्रसिद्ध कवी आणि समीक्षक शंकर वैद्य करायचे. अनेक जण करायचे. त्या शंकर वैद्य होते, शिरीष पै, नारायण सुर्वे, पाडगावकर, सगळे लोक होते. तर विशेष म्हणजे माझ्या अगदी 11वी-12वीच्या वयात मी लिहिलेली एक कविता ही अचानक निवड शंकर वैद्य आणि महाराष्ट्र टाइम्स निवडली. आणि मला तो एक क्रिएटिव्ह स्ट्रोक, धक्काच बसला, सर्जनशील धक्का. आणि एक वातावरण असं डोंबिवलीत तयार झालं की शंकर वैद्य आणि प्रवीणची कविता निवडली, म्हणजे ह्याच्यात काहीतरी असणार. लोकांना पण म्हणतात ना की चमत्कार दिसल्याशिवाय नमस्कार नाही, पण माझ्या दृष्टीने एक भाग्ययोग होता. तर शंकर वैद्य, त्यांना मी श्रेय देईन की त्यांनी ती कविता निवडली. आणि नंतर माझ्या आयुष्यात प्रत्यक्ष खूप मोठमोठे कवी आले. मंगेश पाडगावकर आहेत. गंमत म्हणजे शांताबाई शेळक्यांसारखी गीतकार कवयित्री. मी ना ऋषिकेश त्यांचा कॅटलॉगवरचा विद्यार्थी नव्हतो, पण त्यांना मी त्यांच्या कॉलेजमध्ये जाऊन मी विचारणा केली की शांताबाई, तुमच्या एखाद्या तासाला मी बसत जाऊ का? अरे पण सकाळी 7ला असतो क्लास, तुला कसं यायला जमेल डोंबिवलीहून? म्हटलं आपण परवानगी द्या. आणि मग ऋषिकेश पहाटे 5:30ला उठून परळला त्या MD कॉलेजमध्ये शिकवायच्या मराठी. मी लोकलनी उभं राहून जायचो, त्यांच्या पहिल्या तासाला मी बसायचो. शांताबाईंचं शिकवणं, डोक्यावर पदर, ताकामध्ये आलेलं लोणी हलावं त्याप्रमाणे त्याची दाद, आणि ललित रम्य बोलणं, आणि पहिल्या रांगेत पहिल्या बेंचवर मी बसायचो. अशा अनेक व्याख्यानं मी त्यांची ऐकली. आमची इतका स्नेह झाला की त्यांची पुस्तकं तरी मला भेट दिली. तोच चंद्रमा हे पुस्तक गाण्याचं, त्यांच्या स्वाक्षरीने त्याला मला भेट दिलं. आता हे सगळं त्या वयामध्ये तुम्हाला एक पैलू पडणार असतं, म्हणून म्हटलं की एकच गोष्ट नाही, ह्या सगळ्याचं एक संमिश्रण तयार झालं. असं कळत नाही ना की खिचडी नेमकी का चांगली झाली सांगता येत नाही. त्यातलं मीठ महत्त्वाचं, पाणी महत्त्वाचं, डाळ महत्त्वाची, हळद महत्त्वाची, उकळतं किती महत्त्वाचं, किती शिजवलं ते महत्त्वाचं, आणि पुन्हा त्याच्यामध्ये त्या गृहिणीचा प्राण, त्याचं मन, त्यामुळे तो पदार्थ छान होतो. त्याप्रमाणे आपली जडणघडण पण कोणातरी एकामुळे नव्हे. आई वडील आहेत, गरीब आहेत, अपमान करणारे नातेवाईक आहेत, त्यांचा फार मोठा भाग असतो. ते टोचत असतात, याला काय जमणार, याला कुठे करता, याला कशाला वेगळ्या प्रकारची ऊर्जा, याला शिकवता कशाला, त्याला टाका नोकरीला लावा, गरज आहे. त्या अपमानाचा उपयोग झाला. तेव्हा आई वडिलांनी भूमिका घेतली, आईने,
की माझा मुलगा केवळ जिल्हा परिषदेत क्लार्क नाही होणार, तो प्राध्यापकच होणार. म्हणजे वडिलांनी त्यांच्या जागेवर आणण्यासाठी जो नोकरीचा फॉर्म वाढला होता तो आईने फाडून टाकला. क्रांतीच होती, माझा मुलगा लागणार. हे जे तिला जाणवलं, ही जी दूरदृष्टी होती, या सगळ्यामुळे आज मी या ठिकाणी आहे. बरोबर सर. अगदी पुढचा प्रश्न म्हणजे नामवंत दिग्दर्शक असतील, नामवंत निर्माते असतील, यांच्या चित्रपटांसाठी तुम्ही गीतकार म्हणून काम केलं. कसा अनुभव होता तो? महेश कोठारेंसारखे दिग्दर्शक असतील आणि अनेक गीतकार असतील, ज्या मोठमोठ्या गीतकारांबरोबर तुम्ही काम केलं. पहिली संधी कशी आली आणि त्या पहिल्या संधीचं सोनं तुम्ही कशा पद्धतीने करून दाखवलं? अनेकांना आज संधी येते आणि त्या संधी देखील ते हुकवून लावतात किंवा त्यांच्या क्षमतेमुळे ते मागेही पडत असतील, पण ती पहिली संधी आणि पहिल्या संधीचं सोनं काय सांगाल? वा, छान प्रश्न आहे. पण पहिल्या संधीचं सोनं करण्याच्या आधी संधी निर्माण कराव्या लागतात. संधी आपल्याकडे चालून येत नाही, आपण संधीकडे जावं लागतं. संधी माझ्याकडे येईल म्हणून एखादा बसला तरुण मुलगा की संधी येईल संधी येईल, तर संधिवातच होईल. त्यामुळे संधीची वाटच ते पाहिजे, आपण संधीकडे निघायचं असतं. मी अक्षरशः अनेक संगीतकारांचे दरवाजे वाजवले. आकाशवाणीचं मोठं योगदान आहे त्यासाठी. तिथे नामवंत संगीतकार यशवंत देव त्याचे विभाग प्रमुख होते. त्यांना मी माझ्या कविता दाखवल्या, गाणी दाखवली, त्यांनी माझ्या ओणीवा सांगितल्या प्रेमाने, शाबासकी पण दिली आणि कानही धरला. म्हणजे गीताकडे निघालो कसा? पाडगावकर उत्तम कवी, उत्तम गीतरचनाकार. मला माझ्याकडून त्यांनी 3-3 महिने कविता मोठ्याने म्हणून घेतल्या. लयताल काय, लघुगुरुक्रम कसा आहे, हे तुमचं प्रशिक्षण होतं? प्रशिक्षण. आणि गेल्यानंतर कोणी नाकारत नसते ना. शेवटी तुमची ते परीक्षा काय पाहतात. समजा त्यांना विचारलं की मी येऊ का तुमच्याकडे उद्या नाही 8 दिवसांनी ये. 8 दिवसांनी मी जर विचारलं की तुम्ही 8 दिवसांनी बोलवलं येऊ का, मी नाही ना आता मी जरा बिझी झालो, 15 दिवसांनी आहे. ही मोठी माणसं तुम्हाला आले ते लगेच नाही सांगत. तुमचा निश्चय पण ते खुंट हलवून बघतात. मला कधीही कोणाच्या नकाराचा कधी अपमान नाही वाटला, मला नकार दिल्याचा. मला असं वाटायचं की पुढच्या होकाराची ती सुरुवात आहे. आजही माझी ती भावना आहे. आयुष्यात अनेक नकार आले, पण त्या नकारावर मी प्रेम केलं. म्हणून मला कधी नकार वाटतच नाही. मला असं वाटतं की होकाराची पायघडी आहे. बरोबर. आणि त्यामुळे या संगीतकारांच्या पुढे, दूरदर्शन, आकाशवाणी पुढे मी एकदा मी गंमत सांगेन की म्हणजे चित्रपटाचं खूप पुढे युग आलं, पण सुरुवातीला मी सुगम संगीतामध्ये अनेक गाणी लिहिली. तर दूरदर्शनला एक निर्माते होते, तर मी म्हटलं माझी गाणी व्हावीशी वाटतात अमुक अमुक प्रसिद्ध कार्यक्रमात. तर मी नवीन होतो, असा 22 वय, हडकुळा बारीक, काहीच असा हरवलेला चेहऱ्याचा, आणि आपण थोडेसे उथळ उत्साही असतो. मला मिळेल का संधी, मिळेल का संधी. आणि तुम्ही अधिकाऱ्याच्या खूप मागे लागल्यानंतर मग तो तुम्हाला जरा धुडकावतो, पण नंतर ये पुढच्या शुक्रवारी आहे. म्हटलं हरकत नाही, शुक्रवारी जायचो. आलास का, पण तुम्ही बोलवलं होतं, आता वेळ नाही, गुरुवारी आहे. असं कितीतरी वेळा. मग मी त्यांना म्हटलं, आणि मला रागावले ते माझ्यावर, सारखं काय येतोस. पण याचा अर्थ मी काही लाचार नव्हतो ना. मी म्हटलं अहो साहेब, मी तुमचं जे नाव आहे ना त्याकडे येत नाही आहे. दूरदर्शनच्या कार्यक्रमाचे तुम्ही निर्माते आशासनाचे, त्या पदाकडे मी येतो आहे. 10 वर्षांनी तुम्ही कोणाला माहिती असेल माहिती नाही, पण माझं मात्र नाव कुठेतरी गीतकार कवी म्हणून असेल. हा माझा अहंकार नव्हता ऋषिकेश, हा माझा आत्मविश्वास होता. कारण माझा सातत्यावर विश्वास आहे. मी आजही बोलतोय तुमच्याशी, तुम्ही मला पाहताय कितीतरी वेळ. आजही गृहपाठ समोर आहे, गृहीत नाही धरलं. कारण आज आपल्या माध्यमातून जी हजारो माणसं बघणार आहेत, ती बघत असताना त्यांना काहीतरी संपल्यानंतर कार्यक्रम काहीतरी मिळालं पाहिजे नवनीत. नुसतं ते टाइमपास करत नाहीत, त्यांना विचारांचे बदाम पाहिजेत. मग मी तयारी केली पाहिजे, तुम्ही केली पाहिजे, हे मानत असल्यामुळे ती संधी सतत मी शोधत होतो. आणि हे करता करता इतके अनुभव आहेत त्याचे की त्याच्यावर आपल्याला खूप बोलता येईल. पण मी सांगेन की अगदी सुरुवातीला विश्वनाथ मोरे फार प्रसिद्ध संगीतकार, त्यावेळेचे तर फार लोकप्रिय, म्हणजे त्यांची गाणी गोंधात गोंधळ वगैरे बरेच चित्रपटाचे गाजलेली होती. आणि त्यांच्याकडे मला ठकास माठक या चित्रपटासाठी त्याचे दिग्दर्शक राजा बारगीर आणि संगीतकार विश्वनाथ मोरे आणि निर्माते यशवंत विलास म्हणून होते, यशवंत भेंडे. गंमत म्हणजे संधीचं सोनं म्हणजे गंमत अशी
की मी पाहिल्यावर तरी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे असाच हरवलेला. आणि ते मला बोलले की लावणी लिहायची ठकास माटकसाठी. आणि गंमत म्हणजे मी मुद्दामून सांगेन, खेबूड काय ते विश्वनाथ मोऱ्यांना मी अजिबात नको होतो. त्यांना मला अजिबात घ्यायचंच नव्हतं. त्यांना घ्यायचं होतं जगदीश खेबुडकरांना, कारण त्यांचे सूर जमले होते, ट्युनिंग असतं. आणि जगदीश खेबुडकर म्हणजे मोठेच प्रसिद्धच कवी आणि गीतकार, त्यामुळे त्यांना वाटणं काही स्वाभाविकच आहे. पण खेबुडकर किती मोठे असले तरी मला माझे प्रयत्न करायचेच होते ना. बरोबर. असं थोडंच आहे ना, ते आहेतच, मी काय करणार. तर ते सगळं वातावरण होतं. ते माझ्यासमोर निर्मात्यांना म्हणायचे, या पोराला कशाला घेता, खेबुडकरांना बोलवा. पण यशवंतराव भेंडे ठाम होते, नवीन मुलगा आपण बघू तो काय लिहितोय. आणि लावणीचा जो मुखडा मी लिहायचो ना, ते बघायचे आणि टाकून द्यायचे. मी जे लिहायचो ते बघायचे मोरे, विश्वास मोरेने बघून विश्वास बसेल. एक किती वेळा झालं, अख्खा दिवस एकही ओळ ओके नाही, दुसरा दिवस एकही ओळ ओके नाही. टाकलेल्या कागदांची अशी चवड साचायला लागली माझ्या उंची एवढी, मी पण हटायला तयार नाही. डोक्याला मुंग्या आल्या, त्यांना आवडेच नाहीत. तिसऱ्या दिवशी मी म्हटलं की आजचा शेवटचा दिवस, प्रयत्न द्या करून. म्हटलं काय होतंय माझ्याकडनं, चुकतंय काय माझं, काय वाईट लिहिलं जातंय. अहो दावणे, तुम्ही वाईट लिहिताय असं नाही आहे, तुम्ही लिहिताय चांगलं, पण तुम्ही कविता लिहिताय. कविता नाही चालणार, चित्रपटात गीत पाहिजे, ते मीटर पाहिजे. मीटर म्हणण्यापेक्षा सोपेपणा पाहिजे. मी माझं होतं मीटरमध्येच कविता होती, पण त्यांनी म्हटले कठीण आहे, तुमचं गीत कविता आहे. अच्छा, ते तुम्ही दिवाळी अंकात छापा. मला गाण्यामध्ये इव्हेंट पाहिजे. अलीकडे शब्द लिहा ॲटम सॉन्ग. तो ॲटम सॉन्ग अलीकडचा शब्द नाही, त्यांनी मला गाण्यात ॲटम पाहिजे. ॲटम म्हणजे प्रसंग. सुबल सरकारचे दिग्दर्शक आहेत किंवा माया जाधवच्या दिग्दर्शिका आहेत, डान्स डायरेक्टर, त्यांना तिथे त्या नृत्यांगनेला नाचवायला काहीतरी कथानक पाहिजे का लावणीत. तुम्ही प्राध्यापक व्हाल, तुम्हाला पगार मिळतील, माझी याच्यावर भाकरी आहे. तुम्ही जर अवघड कठीण लिहाल तर गाणं चालणार नाही, मला पुढचा पिक्चर मिळणार नाही. सोपं लिहा, सामान्यातल्या सामान्य माणसाला कळेल त्याचा ॲटम लिहा. शृंगार पाहिजे लावणी म्हणजे, पण वेगळं लिहा. असं त्यांनी मला झाडला ना, पण आवश्यक असतं. नामवंतांनी आणि कीर्तिवंतांनी केलेली अशा तऱ्हेची जी आपली कान उघडणी आहे, ती आपली मन उघडणी असते. आणि असं केलं मी डोळे मिटले, प्रसंग डोळ्यापुढे आणला. हे काय दाखवता येईल की तारुण्य, इश्क म्हणजे प्रेम जणू काही आग आहे, आणि ती इश्काच्या आगीने अशी पेटली, आणि मग ती आग विझवायला आगीच्या बंबावाल्याने ती बोलवते. असं मी मनात चित्रण केलं, मनात मीच. आणि मी लावणीचा मुखडा लिहिला एक. तो लिहिला आणि मी घाबरत घाबरत देवाचं नाव घेऊन म्हटलं बघा आता. त्यांनी तो मुखडा वाचला ऋषिकेश, आणि त्यांचे डोळे जे चमकलेत, त्यांनी त्यांच्या कृशा हाताने मला असं ए सोनिया असं म्हणून मला मिठीत घेतलं. वा, अरे होताच कुठं रे, इतके हे पाहिजे म्हणे, हे पाहिजे. खूप त्रास दिला का तुला? मला इतकं ना आता पण असा शहारलोय रे मी. काय काय बोल होते ते? धगधगणाऱ्या या ज्वालेतून कुणी मला सोडवा. वा, धगधगणाऱ्या या ज्वालेतून कुणी मला सोडवा. आगीचा बंब तुम्ही बोलवा राया, आगीचा बंब तुम्ही बोलवा. वा, वणवा धुमसे अंगांगातून, वणवा धुमसे अंगांगातून, वीज माळली मी केसातून, वीज माळली मी केसातून. ठिणग्यांच्या या पावसातून, ठिणग्यांच्या या पावसातून गारव्यात पोचवा. तुम्ही आगीचा बंबाला बोलवा. काव्य पण आहे, गीत पण आहे. आणि नंतर मग ते उत्तरा केळकरांनी अप्रतिम गायलं, माया जाधव यांनी दिग्दर्शित केलं, त्या स्वतः नाचल्या त्याच्यावर. आणि नंतर ते गाणं इतक्या वेळा आकाशवाणीत लागलं ते गाणं. आणि आणखीन एक युगलगीत तर मला भावगीतासारखं लिहायचं होतं, सुरेश वाडकर आणि उत्तराबाईंनी गायलं. तर ते तर त्यामुळे मला वाटतं की ती गाणी नंतर चालली, त्या काळात भरपूर वाजली. मग त्यानंतर म्हणजे हा चित्रपट होता ठकास माटक. त्यानंतर मी गडबड घोटाळा लिहिला.
पण खऱ्या अर्थाने ज्याला म्हणतात की षटकार, खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की ते सुरुवातीला 2 रन 4 रन 4 रन चाललाय खेळ, पण एक फटका लावले लोक खुश होतात. तसं अचानक माझ्या आयुष्यात एक संधी आली, ती अनिल मोहिलेने दिली. मोहिले मला बोलले की पहिला चित्रपट तुमच्याबरोबर गाणं, माझ्याबरोबर गाणं लिहायला आवडेल का? म्हटलं आवडेल का काय, मी वाट पाहतो तुम्ही बोलवण्याची. तोपर्यंत थोडा धीट झालो तुम्ही. धीट म्हणजे ज्याला आपण म्हणतो की नवे पण जात गेलं होतं. तर त्यांनी मला बोलावलं. म्हटलं काय लिहायचं, कोणासाठी लिहायचं? असं बोलत असतानाच प्रचंड लोकप्रिय आणि अमाप यश पाठीशी असलेलं एक व्यक्तिमत्व आलं. मी बघतोय त्या काळात धूमधडाका चित्रपट अत्यंत हिट झाला होता आणि त्यामुळे महेश कोठारे नाव चर्चेत होतं. डोळे चमकलेच असतील तुमचे. महेश म्हटलं, महेश कोठारे म्हटलं, मला वाटलं ते वेगळ्या कामाला आलेत. त्याने माझ्याकडे पाहिलं, ओळखच नव्हती. अनिल मोले बोलले महेशसाठी तुला गाणी लिहायची त्यांच्यासाठी. आणि मग मला वाटतं की दे दणादणमध्ये मी जी काही गीतरचना केली त्यानंतर खऱ्या अर्थाने दे दणादण झालं. मग दवणांच्या लेखणीचं दे दणादण, पुढे त्यांच्याबरोबर थरथराट, धडाकेबाज, झपाटलेला एक रांग सुरू झाली. आणि खूप भाग्याने मला महेश कोठारे, सचिन पिळगावकर, गोविंद कुलकर्णी, किती ते नावं, अरुण कर्नाटकी, मी किती ते नावं सांगू शकेन असे, दिलीप कोल्हटकर, नंतर कुमार सोनी, अशी अनेक नावं आहेत की जी यशस्वी असे दिग्दर्शक, त्याच्यावर मला काम करायची संधी मिळाली. सचिन पिळगावकरांबरोबर खूप संधी मिळाली. म्हणजे भूताचा भाऊ, ते अगदी थेट एकुलते एक आयडियाची कल्पना, नंतर आम्ही सातपुते, सगळ्याची गाणी मी लिहिली. अशी विसरू शकतो मी कारण धावपळीने बोलतोय, पण खूप लिहिलं. बरोबर. कवी, गीतकार आणि ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण दवणे यांच्याशी ही बातचीत अशीच पुढे सुरू राहणार आहे. जी त्यांनी नावं घेतली त्यांच्याबरोबरचा पुढचा अनुभव, मंगेशकर कुटुंबियांच्या बरोबरची त्यांची जवळीक, त्यांना त्यांची साथ लाभली, हा देखील प्रवास आपण पुढच्या भागामध्ये अनुभवणार आहोत. त्यांच्याकडून त्या गोष्टी ऐकणार आहोत, अनुभव घेणार आहोत. बघत रहा प्रुडंट मीडियाची ही खास बातचीत. भेटूया उद्याच्या दुसऱ्या भागामध्ये.